नमस्कार, मी सविता पाटील पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आम्ही जाणार आहोत पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील हमरापूर येथे. तर तिथे आहे खूप सुंदर असं श्री राधाकृष्ण मंदिर. तर तिथे मी तुम्हाला संपूर्ण त्याचा परिसर, ते मंदिर कसं आहे तर ते दाखवणार आहे. तर इथे बघा, मी जाताना खूप छान छान इथे सीन आलेले आहेत. तर बघा, आता आपण इथे मंदिराजवळ इथे पोहोचलेलो आहेत. हा मंदिराचा बाहेरचा परिसर आहे, हे त्याचं गेट आहे आणि आता आम्ही आत जाणार आहोत. इथे बघा, इकडे गाड्या पार्किंगसाठी जागा आहे. सगळ्यात आधी तुम्ही इथे आल्यावर इथे तुम्हाला एक ऑफिस आहे, तर तिथे गाडी थांबवायला लागते. तिथे ते तुमचं नाव नंबर वगैरे लिहितात आणि त्यानंतर गाडी पार्किंग करायला लागते. आमची गाडी पार्किंग झाल्यानंतर इथे बघा, छोटंसं इथे सुरुवातीलाच गणेश मंदिर आहे, तिथे आम्ही दर्शन घेणार आहोत. खूप छान असं हे मंदिर आहे आणि इथे दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही आता मंदिराकडे जाणार आहोत. तर त्याआधी मी तुम्हाला दाखवते, इथे जे कोणी निवास करतात त्यांच्यासाठी ही गाडी असते, म्हणजे त्यांना फिरण्यासाठी फक्त त्यांच्याचसाठी ही गाडी असते. आता आम्ही मंदिराकडे निघालेलो आहोत. जाताना मी तुम्हाला आजूबाजूचा हा परिसर दाखवते. किती छान अशी हिरवळ इथे पसरलेली आहे, तुम्ही बघू शकतात. म्हणजे तुम्ही इथे एकदा याल तर पुन्हा तुम्हाला यावंसं वाटेल. खूप छान असं शांत वातावरण आहे इथलं, प्रसन्न वाटतं इकडे आल्यावर. आणि बघा, आता त्यानंतर हळूहळू मी तुम्हाला संपूर्ण परिसर दाखवत दाखवत इथे मी मंदिरापर्यंत नेणार आहे. तर फायनली आम्ही इथे मंदिर जवळ पोहोचलेलो आहोत. पण इथे मंदिर बंद होण्याची वेळ आली होती, म्हणजे 12:15 ते उघडणार होतं. तर तोपर्यंत आम्ही इथे ऑफिसमध्ये जाऊन आलेलो आहे. इथे बघा, संपूर्ण इथे वेळ दिलेली असते आणि त्यानंतर इथे खिचडीचा महाप्रसाद मिळत असतो. ते निःशुल्क अन्नदान हे करत असतात. तर हे भाऊ बघा, इथे तुम्हाला आता ते सांगणार आहेत. यहाँ पर गोवर्धन इको विलेज में आने वाले सभी भक्तों के लिए फ्री खिचड़ी प्रसाद डिस्ट्रीब्यूशन करते हैं, तो आप जरूर एक बार विजिट करिए गोवर्धन इको विलेज. हरे कृष्ण. तर बघा, भगवान श्रीकृष्णांनी वृंदावनमध्ये असताना ज्या ज्या काही लीला केलेल्या आहेत, तर वृंदावनचा तो संपूर्ण परिसराची प्रतिकृती इथे तयार केलेली आहे. तुम्ही इथे ह्या इस्कॉन टेम्पलमध्ये, म्हणजे श्रीकृष्ण राधाकृष्ण मंदिराच्या टेम्पलमध्ये, मंदिरामध्ये ज्या वेळेला येतात, तर इथे तुम्हाला एक गाईड असतात. ते संपूर्ण परिसराची तुम्हाला पाहणी करवतात ते, आणि त्याची संपूर्ण जागेची माहिती देखील देतात. तर इथे बघा, आम्ही देखील त्याचप्रमाणे सर्वजण इथे संपूर्ण परिसर फिरून घेत आहोत, म्हणजे वृंदावनची सफर इथे घडते आपल्याला. तर यापुढील परिसर तुम्ही आता बघून घ्या.
इथे बघा हे गुरुजी आपल्याला ह्या कुंडाविषयी माहिती सांगतील. बांदिरों ने बांदिरों मन में वो प्रलंबास को बलराम जी मानते हैं. प्रलंबास और प्रलोभन का प्रतीक है. कृष्ण का मित्र बन के आया था और बलराम जी को मारने का प्रयास करते बोले कृष्ण को भी मारूंगा. तो बलराम जी क्या करते हैं, उनको एक मुष्टि का प्रहार से खत्म करते. तो बलराम जी आद्य गुरु हैं और प्रलंबास प्रलोभन का प्रतीक है. बहुत सारे लोग हमारे मित्र बनकर आते हैं और हमें लूट कर लेके जाते हैं. तर इथे आल्यावर तुम्हाला दोन मंदिर दिसेल. तर सगळ्यात आधी आम्ही वरच्या मंदिरात आलेलो आहोत. तर इथे आरती चालू होती आणि इथे आतमध्ये आपल्याला जायला मिळत नाही. बाहेरून इथे आपल्याला पाय पडायला लागतात. पाऊस पडत असल्यामुळे मी इथे आजूबाजूचा परिसर शूट करू शकतले नाही, कारण पावसामुळे आम्हीच भिजलो होतो त्यामुळे आम्हाला शूट करता आला नाही. बघा किती सुंदर अशी मूर्ती इथे आहे, खूप छान वाटतं. इथे तुम्ही नक्की एकदा भेट द्या. आणि इथे आम्ही दर्शन घेतल्यानंतर आम्ही आता मुख्य मंदिराकडे म्हणजे खाली एक मंदिर आहे तिथे जाणार आहोत. त्याआधी आम्ही इथे काही फोटो काढून घेतलेले होते. मी आणि माझ्या मुलीने फोटो काढलेले नव्हते. तर इथे आपण आता खालच्या मंदिरात जाणार आहोत. हे मंदिर जिथे मी सांगितलं खिचडीचा महाप्रसाद भेटतो तर तिथे आहे. तर बघा आता इथे छान भजन देखील चालू होतं. हरे राम हरे राम हरे कृष्ण. तर इथे बघा आलेल्या सर्व भक्तांना मोफत अन्नदान हे करत असतात. अतिशय चवदार आणि चविष्ट असं हे जेवण इथे असतं. आता इथे आम्ही जेवण देखील करून घेतलेलं आहे. ललिता भवन असं इथे नाव आहे. तर इथे ते मिळतं आणि त्यानंतर बघा आमची जाण्याची तयारी झालेली आहे. तुम्ही बघू शकतात किती सुंदर असं वातावरण आहे. आम्ही इथे दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही बदलापूरला आमचा गणपती असतो तर तिथे आम्ही जाणार आहोत. जाताना बघा इतकं सुंदर वातावरण होतं, खूप छान प्रसन्न वाटत होतं. म्हणजे ह्या जागेवरून जायचंच नाही असं वाटत होतं. तर चला पुन्हा भेटू एका व्हिडिओमध्ये. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.